बापू मी निरांजनात वादी घालून ठेवल्यात, मापत्या देतोस ना काढून? वरात येईलच आता। काकू तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी सगळं तयार ठेवलंय। आहेस खरं अष्टवधानी, तू अगदी आईची कमी अजिबात भासू देत नाहीस। मी येते जरा घरी जाऊ। आमच्या घरात आम्ही तिघच असतो, मी अप्पा आणि दिनू म्हणजे माझा मोठा भाऊ, म्हणजे आजपर्यंत तिघ होतो। आज दिनूचं लग्न आहे ना, नवी नवरी येणार, चौथा माणूस। आमची आई जाऊन वर्ष होते, वर्षाच्या आत कार्य झालं पाहिजे, नाही तर मग पुन्हा वर्षभर नाही। तेव्हा आप्पांनी घरात बाई माणूस हवं म्हणून ही हुशार मुलगी बघितली दिनूसाठी। ही नवी वहिनी यायलेच इतक्यात। आता तुझा गृहप्रवेश झालाय, आता या संसाराची जबाबदारी तुझी। तसा आमचा बापू आहेस तुझ्या मदतीला, काय बाप्या? हो मी आहेच की। आईच्या फोटोला नमस्कार कर। बघितलं ना दिनूचं, ही बिचारी नवीन आलेली मुलगी, हिच्याशी काही बोलेल तर काही नाही, बाळवट्यासारखं काहीतरी चघळणं काय आहे, मित्रांबरोबर उगीचं खिदळणं काय आहे। ही बिचारी किती लाजरी बुजरी, तिच्याकडे बघत राहा असं वाटतं नाही? मला ती म्हण आठवते 10वीच्या पेपरात आलेली, माकडाच्या हाती माणिक। अरे बापू जर आत येतोस का? हो। अरे बाबा तुझ्या वाचून पान हलणार आहे का इथं कोणाचं? आलो आलो। बघितलं ना, आता वहिनीची जबाबदारी मलाच घ्यावी लागणार आहे। बापू आज आता सगळे पाहुणे गेलेत तर आता नुसता पिठलं भात करायला काही हरकत नाही। मी बँडवाल्यांचं बिल चुकतं करून येतो। अहो
वहिनी दिनू आमचा तसलाच आहेस, तू त्याला कितीही वेळा शुकशुक केलास ना तरी तो तुझ्याकडे बघणारही नाही, त्यामुळे तुला काही लागलं ना तर तू मला सांग. नाही, पिठल्याला कांदा चिरायला वेळी बघत होते हो भाऊजी. किती वेगळाच आणि गोड आवाज आहे ना हिचा, वेळी बघत होते हा भाऊजी. पण त्या दिनूला त्याचं काही आहे का असं गोड बोलणं ऐकायला सुद्धा काय असावा लागतो. कशी शोभायची याला ही गोड बायको. ह्या घरात बाई माणूस नाही ना, म्हणजे नव्हतं ना, म्हणून अनेक गोष्टी उंचावर ठेवल्या जातात. ही बघ, ही काय वेळी. आंघोळीला पाणी काढणार का? काढते हा. इतक्या निरस माणसासाठी इतकी लगबग, म्हणायचं घे आपल्या आपण काढून. अरे मुक्काम कसा, परवा निघायला लागेल सकाळी. रजा नाही अजिबात, काय करणार सा. जाण्यापूर्वी आपण एकदा भालू विलासांना स्नान करता ना, पाणी उपसून ठेवलंय. ऐकलं का? म्हटलं पाणी काढलंय. दिनू तुला कळतंय ना वहिनी काय म्हणते ते? आजोबा ऐकू आले बरं मला, जाऊ का आंघोळीला? हा वहिनी बिचारी सांभाळून घेते म्हणून, पण हा जर का असंच वागत राहिला ना तर वहिनीचं त्याच्याशी मुळीच पटणार नाही. काय रे दिलू? काय नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अरे दिनू, तुझी रजा उद्या संपणार आहे की परवा? दिनू तू स्वतःच्या लग्नाला आलायस, तुझंही असं उपऱ्यासारखं एकच दिवस आधी आणलं मला मुळीच पसंत नव्हतं, पण आप्पा म्हणाले म्हणून नाईलाजाने मी तुला स्टेशनवर न्यायला आलो. म्हणजे मला स्टेशनवर जाण्याचं काही नाही, पण ह्याला घरी एकट्या राहायला काही झालं होतं का? अरे यावेळेला त्याच्याकडे सामान जरा जास्त होत. ऐकलंस का? हो, पण आता हाही चाललाय ना परत पाहुण्यासारखा मुंबईला लगेच, ते तुम्हाला पटतंय का आप्पा? अरे पण नाही आप्पा, वहिनीला एकटीला सोडून चाललाय ना तो. ती काही बोलत नाही, तिला बिचाराला वाईट वाटेल, ते सांग ना याला जरा. ए बापू, अरे आमच्या बँकेमध्ये फटाफट रजा मिळत नाहीत. ती शाळा आहे का तुझी? दिनू मी उगीच शाळा बुडवत नाही बरं का बापू, तुला मी सांगून ठेवतो. बरं बरं असू दे. दिनू
तू तुझ्या साहेबांशी एकदा बोलून का पाहत नाहीस? नाही म्हणजे काय आहे की पुढचं वर्ष याचं मॅट्रिकचं वर्ष आहे म्हणून म्हणतो. हो ना, नाही तर मी वहिनीला सगळी मदत केली असती. आप्पा, आमच्या बँकेची एक नवीन ब्रँच सुरू होते पुण्यामध्ये. साहेबांनी सांगितलं मला की नवीन रिक्रुटमेंटच्या आधी माझा विचार ते नक्की करतील. हा, ते बरं झालं. म्हणजे दोन दोन बिराडांचा खर्च नको. तसं मी वहिनीला स्वयंपाकघरातले सगळे डबे डुबे दाखवून ठेवलेत. पण दिनू, तू आता विळी आणि किसणीला ओट्याजवळच खिळा मार. बरं बरं आजोबा, जशी तुमची आज्ञा. पाहिलं आप्पा, वहिनी विषयीला दोन शहाणपणाच्या गोष्टी सांगितल्या ना की लगेच मला आजोबा आजोबा म्हणून फिरवतो. तसं नाही रे, आता तुझ्यासारखा समंजस धाकटा धीर मिळाल्यामुळं तुझी वहिनी घरामध्ये लवकर रुळेल. काय सुनबाई? हो, भाऊजी खूप मदत करतात मला. किती गोड आणि नेमकं बोलते ना. मला वाटतच होतं स्वतःच्या तोंडाने केलेली मदत सांगण्यात काय अर्थ आहे. पण ती म्हणाली मदत होते म्हणून आता मला श्रमांचं काहीच वाटत नाही. मी हवे तितके वेळाला वरचे डबे खाली काढून देईन आणि मंडईत जाऊन कोथिंबीर आणि मिरची आणून देईन. पण तिला प्रसन्न ठेवण्याची मूळ जबाबदारी दिनूची आहे हे त्याला कळायला हवं. ऐकलं का? जरा पंचा वाटा. दिनू, दिसत नाही का तुला वहिनी कणिक मळतीये? तिचे दोन्ही हात भरलेत आणि एवढा पंचा तुझा तुला टाकता येत नाही का वाळत? बापू उगा जादापणा करू नकोस, मी तुझ्याशी बोलत नाहीये. आलेच हेच ते दिनूचं नाही असंच असतं. महा हट्टी आणि गर्विष्ठ आहे. आणि तुझा हात दुखत असेल तर मी टाकतो ना पंचावाळत. काय गं, तुला त्रास होतोय का पंचावाळ टाकायला? इशा, त्रास कसला त्यात? वहिनी, तू ना त्याला खूप लाडावून ठेवतेस. आप्पांना सुद्धा आवडलं नसतं. हो का? मग जा ना, कर ना चहाडी आप्पांकडे. हो दे हो भाऊजी. नाही वहिनी, पण तुला का त्रास? अहो, त्रास कसला त्यात? तिनो, आजोबा तुमच्या वहिनीला अजिबात त्रास होत नाहीये. आणि तो पंचाकडे दे मला. मुर्खा, तुला कसं सांगते चोंबडेपणा करायला? चुप ना. वहिनी हा असाच आहे भांडकुरा. कसं सगळं नीट करते ना वहिनी. नाहीतर दिनू त्याच्या गबाळे पडाला ना. आणि पण वहिनी काय दिसत होती ना लग्नात, होमाशी बसली होती तेव्हा. तिनं नाव तर इतकं छान घेतलं आणि त्या दिनूनी इतका मोठा घास भरवला तिला. कसा संपणार होती ती, तो गोंधळूनच गेली बिचारी. ती जेव्हा पूजेला बसली होती ना तेव्हा मी सारखा म्हणत होतो एकदा माझ्याकडे बघ, एकदा माझ्याकडे बघ. आणि तिनं ऐकू गेल्यासारखं माझ्याकडे पाहिलं. वाईट एवढंच वाटतं की दिनूच्या खोडी आणि त्याचे दोष तिच्या लक्षात येतील, तस तशी ती बिचारी उदास होत जाणार. एखादं फूल कोमेजून जातं तसं. एकदा गेलेली सुंदरता, प्रसन्नता, नाही नाही टवटवी. हा, एकदा गेलेली टवटवी परत तिच्या चेहऱ्यावर कशी येणार? आता पहा ना किती टवटवीत दिसते ना. टवटवीत तिनं कपाळावर ते चिंचेच्या पानासारखं कुंकू कसं काढलंय ना.
वहिनी दचकलीस का? हो ना, कामाच्या नादात होते ना। काय करतेस हे? हे जायचे आहेत ना उद्या, त्यांना बरोबर देण्यासाठी दाण्याची चटणी केली आहे, फराळाचं भरती आहे। तुम्हाला देऊ का एक लाडू? नको नको, मी जरा अभ्यास करतोय। सासरी जायचं म्हणून, म्हणजे इथं आमच्या घरी यायचं म्हणून जेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं ना, तेव्हा मला असं वाटलं की आता मला पण रडू येणार। परक्या घरात आली ना ती, आता सगळ्यांनी तिच्याशी चांगलं वागायला पाहिजे, म्हणजे विशेषतः हे दिनूला कळायला हवं ना। लवकर ये, बघ काही जमतंय का ते। चला चला, रिक्षाचं भाडं वाढेल। जपूत वहिनी, अगं तुझं लक्ष कुठे आहे? असला नवरा मिळाल्यावर इतक्या चांगल्या स्त्रीचं मन उदास नाही झालं तरच नवर। ठीक आहे, मला माझी जबाबदारी पार पाडलीच पाहिजे। चिवडा मस्त आलाय। तसा तो माझा मोठा भाऊ आहे, पण जगरहाटीत कधी कधी असं दिसून आलंय की थोरला धाकट्यापेक्षा बेजबाबदार निपजलाय। काय करणार, दिनूला फक्त मित्रांबरोबर हाहा हु हु करण्यातच मजा वाटते। आणि काय थर्ड क्लास मित्र आहेत का त्याचे? सिगरेट काय ओढतो, पॅन काय खातो, उगीच ज्याच्या त्याच्यावर म्हणजे माझ्यावर सारखा रागवत असतो। नुसत्या गप्पा कुटायला आवडतात त्याला, आणि इतका गबाळा आहे ना स्वभावानी, तर फारच वाईट आहे। काय सांगायचं, पण आता तू आमच्या घरात आली आहेस, तुला त्याच्याविषयी सगळं माहीत पाहिजे, म्हणून केवळ तुला हे सांगतोय। हो का? आणखी कोणत्या खोडी आहेत? कुणाला? तुमच्या भावांना। त्याचे दुर्गुण तू हसण्यावारी नेतेस, हा तुझ्या मनाचा चांगुल पण आहे भाऊजी। इतक्या मोठ्या मनाच्या स्त्रीच्या नशिबाला काय आलंय ते? पण मला समाधान आहे की तिला सावधान करण्याचं कटु कर्तव्य मी केलं। सुनबाई, रजा मिळाली म्हटल्यावर लगेच आलो। हॅलो, सामान आठवून येतो। बापरे, मी वहिनीला जे जे सांगितलंय ते तिने फक्त लक्षात ठेवलं असलं म्हणजे बरं, नाहीतर त्या आधारावरनं तिने दिनूला जाप विचारला आणि त्यांचं मोठं भांडण झालं तर वहिनीच बिचारी आणखीन दुःखी होईल।
तिनू इथं नव्हता तेव्हाही कशी? बहुधा त्याचे दुर्गुण आठवूनच सुकत सुकत गेली. दूध काय उतू घालवायची, धानरटपणाने सांड लवण काय करायची, बोट काय कापून घेतलं, आणि आता एकदम हिच्या चेहऱ्यावर ते टव टव, हा टवटवी टवटवी कशी काय आली? ह्या बायकांचं काही कळत नाही म्हणतात ना तेच खरं. अशी कशी बदलली वहिनी?